या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। सिंधुदुर्गात डिस्नेलँड होणार। कागदपत्रांवर आता वडिलांआधी आईचं नाव लागणार। आणि निर्भय मत्स्य कृषी उद्योजक महिला संघटनेचं कार्य कौतुकास्पद, निलेश राणेंचे गौरवोद्गार। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई, येस, ब ब बदक, क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ, अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। सिंधुदुर्गात डिस्नेलँड प्रकल्प होण्यासाठी केंद्राकडे मागणी केल्याची माहिती केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी पत्रकार परिषदेत दिली। तसेच आडाई एमआयडीसी खारेपाटण ते पत्रादेवी महामार्गाचा मध्यभाग पर्यटन दृष्ट्या विकसित करणार असल्याचं ते म्हणाले। पाहूया। पत्रकार मित्र, मी या साहित्य टेक्नॉलॉजी सेंटरच्या माध्यमातून आलो होतो। यानंतर या जिल्ह्यात आयुष जोडामार्गमध्ये आयुष प्रकल्पाचं भूमिपूजन लवकर होईल। 14 तारीखला राष्ट्रीय महामार्ग 66 4 लेनचा जो रस्ता आहे त्याच्या मधला भाग जो आहे अगदी पात्रादेवी ते आमचं खारेपाटण हा भाग ब्युटिफिकेशन करण्यासाठी मला केंद्र सरकारने पैसे द्यावे असा अर्ज केला होता। नितीन गडकरींनी त्वरित तो मान्य केला आणि 12 कोटी ब्युटिफिकेशनसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि 14ला त्याचे भूमिपूजन त्याचंही होणार। एक अतिशय सुंदर असं मधला तो भाग दिसावा, टुरिझम जिल्ह्याला शोभेल असं तो प्रकल्प असेल असं मला सांगावं असं वाटतं। किंवा असे सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटर, कोहरचं ऑफिस, खाद्य असे अनेक उपक्रम मी राबवले। मात्र दुःख एकच आहे की डिस्नीलँड सी वर्ल्ड माझ्या हातून गेले। मी परत प्रयत्नशील राहीन, पण त्या जागा आहेत पण मोस्टली त्या नॉर्थ इंडियन लोकांनी घेतलेल्या आहेत। ते परत मिळवायचं, कारण त्या समुद्राच्या बाजूला ती जागा लागते, तेव्हा अशी जागा मिळणं पण कठीण आहे। पण एक सी वर्ल्ड आणि डिस्नीलँड, गोवा पण डिस्नीलँड मागताय आणि मी पण लावून धरलाय केंद्राकडे, पाहूया कोणाला मिळतं ते। पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सिंधुदुर्ग आघाडीवर जावा, राज्यात देशात आमच्या जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम सगळ्यात जास्त असावं, या दृष्टीने प्रयत्नशील असताना जिल्ह्यातील तरुण तरुणींना आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात किंवा त्यांनी आपला उद्योग सुरू करावा, यासाठी एक टेक्निकल सेंटर अतिशय उपयुक्त आहे। मी दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी जवळ 500 ते 600 कारखाने यावेत यासाठी माझा प्रयत्न आहे। मी पियुष गोयल याच्याशी बोलतोय आणि उदय सामंत याच्याशी पण परवाच्या दिवशी चर्चा केलेली आहे। त्यामुळे मला जिल्ह्याच्या जवळपास 500-600 किंवा 1000च्या जवळ कारखाने आले, जिल्ह्यात बेकारी राहणार नाही आणि महाराष्ट्राचा तरुण वर्ग सिंधुदुर्गाकडे आकर्षित होईल। त्यात सिंधुदुर्गाच्या तरुणांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, म्हणून माझे हे प्रयत्न आहेत। तुम्ही
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. निर्भय मत्स्य आणि कृषी उद्योजक महिला संघटनेचं कार्य कौतुकास्पद आहे. सर्व महिलांनी संघटित होऊन तळागाळातील समाजाचा विचार करत आपण संघटनेच्या माध्यमातून फार मोठं पाऊल उचललंय. यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला आवश्यक ती मदत करण्यासाठी हा तुमचा भाऊ कायम पाठीशी राहील अशी ग्वाही भाजप नेते निलेश राणे यांनी आचरा इथं दिली. आचरा इथं निर्भय मत्स्य आणि कृषी उद्योजक महिला संघटनेच्या आयोजित महिला मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी निलेश राणे बोलत होते. यावेळी भाजपा, शिवसेना पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. संघटनेच्या माणुसकीची भिंत या मदत केंद्राचं उद्घाटन निलेश राणे यांनी करून रोख स्वरूपाची आर्थिक मदतही केली. येण्याचं आमंत्रण सौ आकांक्षा कांदळगावकर यांनी मला दिलं. जे मला सांगितलं ती व्यक्ती म्हणजे दोन्ही सिद्धरकर, आणि आल्यानंतर जे काय समाधान वाटलं आणि ज्या शब्दामध्ये तुम्ही माझं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं जे काय स्वागत केलं, काही तुम्हाला मी शब्द देतो. हा तुमचा भाऊ 100% जेव्हापर्यंत जिवंत आहे तुमच्याबरोबर 100% होणार. आणि एकदा राणे उभे राहिले कोणच नादाला लागत नाही. कोणच. आपला इतिहास आहे, आपला भूगोल आहे, सगळंच आहे. कारण का आपण कधी कोणाचं वाईट करायला गेलो नाही. पण मुद्दामून जर कोणतरी कोणाच्या तरी फाटक्यात पाय घातला आपण त्यांना त्यांची जागा दाखवतो. आणि म्हणून आपण जी ही संघटना सुरू केली आहे, किंवा आपण जे मला आता राजनजी गावकर सांगत होते की आपण मच्छी विक्री करता करता आपण अनेक महिलांचे प्रश्न सोडवलेले आहेत. अनेक समस्या आपल्याला सगळ्यांना आपल्याला स्वतः माहिती आहे. आणि एवढं मोठं कार्य उभं करत असताना आपण नेमकं ह्या विषयाची गरज ओळखली, ह्या गोष्टीचं समाधान. आज ही काळाची गरज होती या सगळ्या विषयाला संघटित करणं, सगळ्या महिलांना एकत्र करणं, त्यांचे विषय समजून घेणं. कारण का आम्ही फक्त वरचं बघतो, पण जे विषय एकदम तळागाळातले आहेत ते कांदळगावकर ताई आपल्या माध्यमातून ते आमच्यापर्यंत पोहोचतात. म्हणून तुमचं कौतुक वेगळं आहे, म्हणून तुमचं कार्य मोठं आहे की तुम्ही या तळागाळातले विषय जे घेऊन येता आमच्यासारख्या लोकांना सोडवण्यासाठी जे काही तुम्ही मागणी करता. आज अधिकारवाण्याने पहिल्यांदा जरी भेटलो असेल तरी असं वाटतं मी तुम्हाला 12 वर्षापासून ओळखतो. तुम्ही ज्या अधिकाराने सांगितलं मी निलेश राणेला आणलं ना, आपल्याला आवडलं, आपल्याला असंच आवडतं, आपल्याला असंच आवडतं. तुम्ही असाच अधिकार तुमचा हक्काचा भाऊ आहे. आणि जिथेही जाईन ज्या सभागृहात जाईल तुमचे विषय घेऊन आणि सोडूनच आणणार एवढंही या व्यासपीठावर शब्द देतो. आज हे सगळं आपण जसं आपण म्हटलं की मत्स्य असेल किंवा कृषी असेल, ही काळाची गरज होती की कोणतरी यांना संघटित करणे. आम्ही या सोशल याच्यामध्ये काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मला काही लक्षात आलं की आपण संघटित नाही आहोत. संघटित नसल्यामुळे ज्या गोष्टी करणं भाग असतं, सरकारकडून करून घेऊन येणं भाग असतं, ते करून घेऊन आणू शकत नाही कारण का आपण संघटित नाही. आणि हे फार मोठं पाऊल आपण उचललं. म्हणून मला तुमचं विशेष कौतुक आहे की हे पाऊल काय साधारण नाही. आणि जर तुम्हाला यश आलं, जे की तुम्हाला येणारच, तुम्हाला यश आलं तर मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, सरकारकडे जो दबावगट तयार करायचा असतो तो तुमच्या माध्यमातून तुम्ही तयार करू शकता. आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रमाचं महत्व फार मोठं आहे. पत्रकारांनी याची नोंद घ्यावी. हे काय लहान कार्यक्रम नाही. कुठल्याही गोष्टीला संघटित करणं, विषय समजून घेणं,
त्याच्यातून मला काय मिळेल ते महत्वाचं नाही. मी ज्या समाजामध्ये काम करते, मी ज्या कार्यामध्ये मला जे प्रश्न मला सांगायला येतात त्यांचे विषय सुटले पाहिजे आणि त्या अनुषंगाने जे तुम्ही काम हाती घेतलंय काही मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहे. तुम्हाला वाटेल ती गरज, हे तर काय नाही, हे पेटी वगैरे आपल्यासाठी फार कमी आहे. तुम्ही वाटेल ती मदत तुम्ही सांगाल तेव्हा आमची तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची तुम्हाला मी ग्वाही देतो, तुम्हाला मी हमी देतो. तुम्ही असंच कार्य करत राहा. साध्या आमच्या महिला आहेत आणि काही आपण काही मागत नाही. पश्चिम महाराष्ट्र वगैरे जर तुम्ही तिकडे संघटितपणा जर बघितलं, तिकडचा संघटितपणा जर तुम्ही बघितला आणि आपल्या इकडे संघटितपणा आपण कमी पडतो, आपण मागण्यामध्ये कमी पडतो. मी अनेक वेळेला चिंदरकर साहेबांना सांगतो, चिंदरकर साहेब आपल्याला 600 कोटी रुपये मिळाले, आपल्याला 1000 कोटी रुपये मिळाले, आपण समाधान व्यक्त करतो. नाही, तुम्ही पश्चिममध्ये पुढार मालवणमध्ये ज्या गोष्टी झाल्या नाहीत नाही त्या गोष्टी निलेशराणे घडून दाखवायच्या प्रयत्नात आहे. तो 100% रामेश्वर मला यश देईल, आम्हाला सगळ्यांना त्याच्यात यश देईल, आपल्याला यश देईल. आपण हक्काने मला बोलवलं, आपण एक भाऊ जोडला, आयुष्यभर हा भाऊ तुमच्या सोबत राहणार आणि आपल्या सगळ्यांच्या सोबत राहणार. एवढंच आज या शब्दांमध्ये मला अनेक गोष्टी सांगायच्या होत्या, पण आज मोठे साहेब तिकडे आहेत. नाहीतर मग तुम्हाला माहिती आहे मोठे साहेब तिकडे थांबले, आमची वांगे होती, म्हणून मी बोललो की तुम्ही एवढ्या आग्रहाने मला बोलवलं, एवढ्या प्रेमाने मला तुम्ही इथे सगळ्यांनी बोलवलं, मला नाही न म्हणता पुढे जाता आलं नाही. काही कधी पुढच्या कार्यक्रमाला कसलीही गरज पडली मी तुमच्या बरोबर आहे एवढं गृहीत जाणार. आणि मला आज या निमित्ताने एवढंच आपल्याला शुभेच्छा निमित्ताने आज इथे बोलायचं होतं. आपण बोलवलं, मला मान सन्मान दिला, आपल्या सगळ्या सहकार्यांना मान सन्मान दिला. मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे जे ध्येय आहे, निर्भय संघटना स्थापन झालेली आहे आणि ही जी भिंती आहे, प्रेरणावीर भिंत आहे, माणुसकीची भिंत आहे आणि सौजन्याची भिंत आहे. या भिंतींच्या माध्यमातून जसं आपलं घराला एक कवच असतं आणि 3 भिंती असतात तसं हे आहे. आणि याचा अर्थ असा आहे की गोर गरीब जनता जी शिक्षणासाठी, अपंगांसाठी जी ही आहे ना, हे संस्था आपली काम करणार आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत आणि अपंगांपर्यंत आणि शैक्षणिक ज्याला पाहिजे, 9वी झाल्यानंतर कसं असतं, 9वीपर्यंत कोण तळागाळापर्यंत जात नाही. एकदा 10वी झालं मूल ना की त्याचा सत्कार करतात आणि त्याला शाल श्रीफळ वाडीतले देतात, समाजातले देतात, सगळेजण देतात. पण 9वी पर्यंत जो प्रसंग असतो तो कोणालाच माहिती नसतो की कसं संघर्ष करतात, कसं खडतर प्रवासातून ती मुलं बाहेर येतात. 10वी 12वी झाल्यानंतर तर सगळेच जण करतात सत्कार. हा जर प्रवास जर पहिल्यांदा केला तर मुलांना अजून चांगले टक्के मिळतील, त्यांच्या कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडेल. आणि समाजकार्य म्हणाल तर मी गेली 15 वर्ष समाजकार्यात आहे. माझी एक संस्था आहे आधार महिला महासंघ सिंधुदुर्ग, त्याने असेच उपक्रम राबवले होते आणि त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद महिलाही दिला होता. आणि हे असेच कार्यक्रम मी चालू ठेवते. मी लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचलेली महिला आहे आणि अजून माझा कार्यक्रम सुरू व्हायचा आहे. माझा कार्यक्रम अजून खूप मोठा दिवसभर होणार आहे. महिलांची इथे उपस्थिती पण बऱ्यापैकी लागणार आहे. फक्त कसं झालं की साहेबांचं येणं जरा लवकर झालं आणि आमचा कार्यक्रम थोडा उशिरा झाला असं आहे. म्हणजे आमच्या कार्यक्रमाची वेळ थोडी मिस्टेक झाली. आणि याचं ध्येय आणि उद्दिष्ट एकच आहे संस्थेचं की तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून, जे राजकारणी तिथे पोहोचत नाही तिथे माझी संघटना तिथे पोहोचणार, तिकडे जाऊन ते काम करणार आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा हाच एक आमचा ध्येय आहे. म्हणून निर्भय मत्स्य कृषी उद्योजक संघटना ही वहिला एक महिना पण झाला नाही या संस्थेला उभारी घेऊन. आणि आज एवढा मोठा कार्यक्रम आम्ही लावतोय ना, याचाच मला खूप अभिमान आहे. आणि त्याच्यापेक्षा अभिमान आहे की निलेश राणे साहेब जे आमच्याकडे येऊन आमचं उद्घाटन करून गेलं त्याचे आम्हाला खूप आभार आहे. आणि ही जी दानपेटी आहे, या दानपेटीत ज्यांना कोणाला सो इच्छेने जे काही टाकायचं असेल त्यानेही या सुद्धा दानपेटीत टाकू शकतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
2-3 दिवसांपूर्वी दोडामार्ग चौकात काजू शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. रास्ता रोको करण्याची परिस्थिती त्यांच्यावर उलटली. शेतकऱ्यांवर अस्मानी संकट असतं तसंच सुलतानी संकट काजू शेतकऱ्यांवर आहे असं विधान ठाकरे गटाचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलं. तर आजही आमच्या रुग्णांना गोव्याला जावं लागतंय. गोव्यात भायलो हे आम्हाला काय करावं लागतं असा सवाल त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना केला. 2-3 दिवसापूर्वी दोडामार्गमध्ये अगदी दोडामार्गचा जो चौक आहे तिथेच काजू बागायतदार म्हणजे ते खरे शेतकरीच आहेत. बागायतदार म्हटल्यावर असं मोठं काहीतरी आपल्याला वाटतं. त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, रास्ता रोको केला आणि ही परिस्थिती त्यांच्यावर का उद्भवली तर ही जसं शेतकऱ्याला आसमानी संकट असतं तर हे सुलतानी संकट आहे. म्हणजे आपल्या इकडचा स्थानिक काजू संपत जावा असंच केंद्र शासनाचं आणि राज्य शासनाचं ध्येय धोरण दिसतंय. मुळात अतिशय चविष्ट असलेला आपला हा सिंधुदुर्ग असं नाही म्हणत, रत्नागिरी सिंधुदुर्ग या कोकणातला काजू याच्यावर संकट हे आज नव्हे तर या केंद्रातल्या मोदी सरकारने नियोजनबद्ध रीतीने हे संकट आणलं. जो आयात इम्पोर्ट टॅक्स 5% होता तो 2.5% आणला. त्यामुळे काय झालं तर आफ्रिकेतून म्हणजे आफ्रिकेच्या दक्षिण भागातून जे देश आहेत, घाना असेल, बेनिन असेल, अनेक देश, तिथून लाखो टन काजू बी देशात यायला लागली आणि त्यामुळे आपला जो स्थानिक इकडचा काजू आहे दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी अनेक ठिकाणचा, इथल्या बागायतदार खऱ्या अर्थाने दुष्ट संकटात अडकले. त्यामुळे आसमानी नव्हे हे सुलतानी संकट आहे. म्हणजे एकेकाळी कोणे एकेकाळी म्हणल्यासारखं कोणे एकेकाळी 150-160 रुपये ज्या ओल्या काजू बीला दर मिळत होता तो आज इतका घसरला की ती बागायत करणं अशक्यप्राय झालेलं आहे. घाट्याचा धंदा. हे कोणामुळे तर हे केंद्र सरकारमुळे. जेव्हा तुम्ही आयात कर कमी करता तेव्हा परदेशातला आणि फक्त आफ्रिका नाही तर त्या साऊथ ईस्ट एशियातले जे काही देश आहेत, मलेशिया असेल किंवा पार्ट ऑफ इंडोनेशिया, तिथून पण मोठ्या प्रमाणावर काजू यायला लागला जो चविष्ट नाही. आणि मग इथले विद्यमान आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री, त्यांना शालेय शिक्षण मंत्री म्हणायचं की नाही आता संयम आहे मला. काय मराठी भाषा मंत्री काय केलं मराठी भाषेसाठी 1.5 वर्षात, काय दिवे लावले ती जनता पाहते आणि शाळांची काय दुरावस्था आहे ते देखील दिसतंय. पण ते आहेत मंत्री, पात्र अपात्र काही असेल ते आहेत. त्यांनी मोठ्याने जाहीर केलं की 135 रुपयाला शासन विकत घेणार काजू. दाखवा अर्थसंकल्पात कुठे अशी प्रोव्हिजन आहे. फायनान्शियल ॲलोकेशन लागतात कुठे आहेत. आत्ताच अर्थसंकल्प सादर केला अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी, कुठे आहे. म्हणजे अशा पद्धतीने काजू विकत घेण्याचं काय नवं ध्येय धोरण आहे का? असं नाही. मग सतत फसवणूक. म्हणजे जी फसवणूक तुम्ही या मतदारसंघात आज 3 टर्म आमदार आहात, काथ्या उद्योग कुठे आहे. चष्म्याचा तो काय करणार होते कुठे आहे. सावंतवाडी टर्मिनस मोठा गाजावाजा केलेला कुठे आहे. सेट टॉप बॉक्स घरोघरी देणार होते कुठे आहे.
असे प्रश्न जनता विचारते आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. एवढं काय काय त्यासाठी. मागच्या कित्येक पत्रकार परिषदेतून आम्ही सांगितलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार नाही, आणि झालं. म्हणजे मी नकारात्मक बोलत नाही आहे. अहो, करणाऱ्यांची ना वृत्ती दिसते, प्रवृत्ती दिसते, आणि इच्छाशक्ती पण दिसते. स्वतःचं स्थान टिकवणं एवढ्यासाठी जे राजकारण करत आले, त्यांनी विकासाचं एकही काम या मतदारसंघात, या जिल्ह्यासाठी केलेलं नाही. बेरोजगारी एवढ्या चरम सीमेवर आहे, महागाई एवढी प्रचंड आहे. काय केलं केंद्र सरकारने? हे पण सुलतानी संकटच आहे. राज्य सरकारने त्यासाठी काय केलं? नाही केलं. आणि त्याच्यात आज हे काजू बागायतदार हे अक्षरशः देशोधडीला लागलेले आहेत. म्हणजे ज्याच्याकडे 5 एकरची बागायत आहे, 10 एकरची बागायत आहे, तो ती सांभाळू शकत नाही. आणि कोणामुळे? हे काय क्लायमेट चेंज, म्हणजे त्याचा प्रभाव असतोच, पण मुळात हे सुलतानी संकट आहे. 15 लाख टन एवढी काजू बी ही त्या आफ्रिकेतून किंवा परदेशातून देशात येते. 15 लाख टन. स्थानिक आपली 7.5 लाख टन देशाची आहे, बनते ती. म्हणजे जवळजवळ दुप्पट काजू बी जर परदेशातून येत असेल, दिसताना 2.5% फरक दिसतो, पण त्यामुळे झालंय काय, ते आफ्रिकेतून येणारी काजू बी 80-82 रुपये आहे, आणि आपल्या इकडच्या स्थानिकाला 125 रुपयाला पण ते परवडत नाही आहे. मग त्याला सपोर्ट द्यायचा का आयात वाढवावी आणि मोजक्या धनदांडग्या काजू कारखानदार आणि व्यापारी यांचं हित जपायचं? हाच खरा प्रश्न आहे. मतं मागायला जाणार ना तुम्ही आता त्यांच्याकडे? त्या काजू बागायतीत आमचा स्थानिक युवक आणि स्थानिक महिला युगानुयुगे कित्येक वर्ष काम करतायत. ते बेरोजगार होतील. म्हणजे रोजगार तर तुम्ही निर्माण केलेच नाहीत, आणि बेरोजगारी जी वाढलेली आहे त्याच्यात भर घालताय. आणि वर तुम्ही काय सांगताय? 135 रुपये प्रति किलो आम्ही विकत घेणार. खोटं बोलता हो, मंत्री आहात तुम्ही, आणि महाराष्ट्र राज्यासारख्या राज्याच्या विधिमंडळात मंत्री आहात, याचं भान ठेवा. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दृष्टीने ही जागा की ती जागा, मग राजघराण्याची आम्ही बोलतोय 2.5 एकर 3 किती वर्ष. अहो, त्याऐवजी जिल्ह्यात जी सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहेत, सावंतवाडी आहे, शिरोडा आहे, कणकवली आहे, आणि जे जिल्हा रुग्णालय आहे ते सक्षमीकरण करा. आणा प्रत्येक ठिकाणी ICU आणि फिजिशियन. आता गाजावाजा करत CT स्कॅन आणला, मान्य, त्याची प्रक्रिया फार आधीपासूनच सुरू झाली आहे, पण तो CT स्कॅन बंद पडणार नाही. तिथे रेडिओलॉजिस्ट आहे का? आलेला रेडिओलॉजिस्ट डॉक्टर टिकेल का? हेच प्रश्न आहेत. का अजूनही जिल्ह्यातून त्या गोवा मेडिकल कॉलेजला, अगदी देवगड कणकवली पासून पूर्ण जिल्ह्यातून त्या गोवा मेडिकल कॉलेजला का रुग्णांना जावं लागतंय? आणि तिथे भायलो हे का ऐकावं लागतंय? भायलो हे का ऐकावं लागतंय? कारण एवढे वर्ष राजकारण करून हे अपयश आहे की इथे एक चांगलं रुग्णालय 100-150 बेडेड जिथे सर्व डॉक्टर्स आहेत, एकही बनू शकलं नाही. मध्ये तर ठाणा असेल, त्या अनेक ठिकाणी, औरंगाबाद मधलं घाटी रुग्णालय असेल, अनेक ठिकाणी दिवसाला 24 डेथ झाल्या.
आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे, जिल्ह्याचीच नाही राज्याची आहे. नांदेडला झालं. मग अशा वेळेला त्या असलेल्या आरोग्य यंत्रणेवर चांगलं काम करून ती सक्षम करणं हे गरजेचं होतं. त्याऐवजी फक्त भूलथापा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी कार्डिओलॉजिस्ट, कार्डियक सर्जन, न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसर्जन, यूरोलॉजिस्ट आणि नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनी, हार्ट आणि ब्रेन याचं निदान करणारे आणि ऑपरेशन करणारे हे DMMCH डॉक्टर लागतात. हे जिल्ह्यात एक तर येणार नाहीत आणि आले तर ते थांबणार नाही. ही आज सध्या परिस्थिती आहे. त्याऐवजी फिजिशियन आहेत, चांगले सर्जन आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत, पीडियाट्रिशियन आहेत, बालरोग तज्ज्ञ याची सक्षम यंत्रणा का नाही निर्माण केली गेली आजपर्यंत? का जायला लागतंय ICU साठी? हार्ट अटॅक आला, जरा पेशंटची तब्येत इकडे तिकडे झाली, गोवा मेडिकल. आणि त्या गोवा मेडिकलला माझं तर पत्रकार मित्रांना एक विनंती आहे की गोवा मेडिकलला एकदा जाऊन तुम्ही बघा आपल्या रुग्णांची काय अवस्था आहे, त्यांना काय प्रकारे एक आहे ट्रीटमेंट, मेडिकल ट्रीटमेंट आणि दुसरी आहे सोशल ट्रीटमेंट. बायलो हे जे आहे. आणि ते गोव्याचे मुख्यमंत्री प्रचाराला फिरतायत, कोकणात प्रचाराला फिरतायत, अगदी या तिन्ही जिल्ह्यात फिरतायत. प्रचार करायच्या ऐवजी तुम्ही निदान एवढं करा की सिंधुदुर्ग रत्नागिरीतून जे पेशंट येतात त्यांना आम्ही सक्षमतेने सेवा देणार. हे होत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते नगर परिषद येथील पत्रकार संघ कक्षाचा शुभारंभ करण्यात आला. नुकतंच या कक्षाचं लोकार्पण करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते नगर परिषदेच्या इमारतीतील पत्रकार कक्षाचा शुभारंभ करण्यात आला. नुकताच या कक्षाचं नूतनीकरण करण्यात आलं. आजपासून हा कक्ष पत्रकारांसाठी खुला करण्यात आला. पत्रकार सर्व पदाधिकारी मी मनापासून आपल्याला आधी शुभेच्छा देतो. सर्वात प्रथम पत्रकार कक्ष हा सावंतवाडी नगरपालिकेमध्ये ज्यावेळेला स्थापन झाला त्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो आणि सावंतवाडीचा जो विकास झाला त्याच्यामध्ये सुद्धा पत्रकारांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही अशा मिटिंग घ्यायचो पत्रकारांच्या आणि त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या सूचना येत होत्या त्या माध्यमातून अतिशय सुंदर असा विकास सावंतवाडी शहराचा झाला आणि त्याच्याबरोबर आमचे पत्रकार नेहमी पॉझिटिव्ह असतात, चांगल्या बातम्या लिहितात आणि नेहमीच चांगलं काहीतरी घडावं यासाठी कार्यरत असतात. सुदैवाने त्याच काळामध्ये त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी राज्याचा आंतरराज्यमंत्री झालो आणि त्यामुळे मी बजेटमधून जे पत्रकार भवन आज आपण ओरोसला उभारलेलं आहे त्याच्यामध्ये विशेषतः गजानन नाईक साहेब ज्याला पत्रकार संघाचे अध्यक्ष होते त्यांचा आणि सहकार्याचा खूप पाठपुरावा होता. त्याच्यामुळे वेळेवर आम्ही सगळं उभारू शकलो आणि बाळशास्त्री जांभेकरांचं खऱ्या अर्थाने स्मारक त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु आमचे सगळेच पत्रकार असे आहेत की जे बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा समर्थपणे चालवत आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे सर्वोत्तम जय हिंद जय महाराष्ट्र. त्यावेळी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दीपक केसरकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंते यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी सागर साळुंखे, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंते, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष गजानन नाईक, सोशल मीडिया संपादक संघाचे अध्यक्ष सीताराम गावडे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, संतोष सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शिवसेना दोडामार्ग
महामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, माजी अध्यक्ष प्रवीण मांजरेकर, सचिव मयूर सराटकर, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, उपाध्यक्ष काका भिसे, दीपक गावकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, रमेश बोंद्रे, सचिन रेडकर, मोहन जाधव, राजेश नाईक, रुपेश शिराप, उमेश सावंत, विनायक गावस, शैलेश मयेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, संतोष सावंत, मोहन जाधव, प्रसन्न गोंदावळे, जतीन भिसे, दिव्या वायंगणकर, अनुजा कुडतरकर, नितेश देसाई, भुवन नाईक आदी पत्रकार उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सरकारी दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नावनोंदणी करणं बंधनकारक करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. यावेळी नावनोंदणीत आईचं नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 1 मे 2024 आणि त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचं नाव, आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपातच करणं बंधनकारक करण्यात आलंय. अशीच नोंद सर्व शैक्षणिक कागदपत्र, महसूल दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्येही करावी लागणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं जन्म मृत्यू नोंद वहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करावा असं आदेशात म्हटलंय. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांचं विवाहानंतरचं नाव, नंतर पतीचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवली जाणार आहे. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावानं मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदवण्याची मुभा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. अनाथ आणि इतर अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्म मृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. सिंधुदुर्गात डिझनीलँड होणार. कागदपत्रांवर आता वडिलांआधी आईचं नाव लागणार. आणि निर्भय मत्स्य कृषी उद्योजक महिला संघटनेचं कार्य कौतुकास्पद, निलेश राणेंचे गौरवोद्गार. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.